आता एखाद्याला गुंतवणूक करायची आहे इक्विटी ॲसेट क्लासमध्ये, तर तो कुठल्या कुठल्या मार्गांनी या इक्विटीमध्ये गुंतवणुकी करू शकतो? सो ॲसेट क्लास म्हणून इक्विटी तुमच्या पोर्टफोलिओत हवी आणि द बेस्ट वेल्थ क्रिएटर इज इक्विटी. आणि ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मला तुला जर का ॲक्च्युली एक्सपोजर घ्यायचं असेल तर तुला इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याशिवाय पर्याय नाही. असं म्हटलं जातं बिझनेस मॅनेजमेंट आणि व्हॅल्युएशन या पॅरामीटर्सवरती इक्विटी जज करावं, म्हणजे बिझनेस चांगला पाहिजे. जेव्हा एखाद्या कंपनीचा मी छोटासा जरी भागधारक असेल तरी त्याचा मी मालक होतो, अंशतः मालक होतो, त्याला इक्विटी म्हटलं जातं. तर तू बघशील तर इक्विटी हा तसा तर सो कॉल्ड श्रीमंतांचा एक गुंतवणुकीचा मार्ग म्हणून बघितला जाईल. सो हु इज आस्किंग यू टू इन्व्हेस्ट ओव्हर हिअर? म्हणजे कोण म्हणताय तुम्ही इथे गुंतवणूक करा? गव्हर्नमेंट म्हणताय. इन्व्हेस्टिंग इन इक्विटी इज मच मोर रिस्कियर दॅन इन्व्हेस्टिंग इन इक्विटी. कारण शेअर बाजार आणि इक्विटी म्युच्युअल फंडाविषयी माहिती असणाऱ्यांना दोन गोष्टी पक्क्या ठाऊक असतात. पहिलं म्हणजे यामध्ये पैसा बनतो आणि दुसरं म्हणजे यामध्ये रिस्क पण असते. हाय रिस्क हाय रिटर्न हा फॉर्म्युलाही काही जणांना माहिती असतो. त्यामुळेच इक्विटी ॲसेट क्लास म्हणजे नेमकं काय, त्यात कोणकोणते इन्स्ट्रुमेंट्स येतात, शेअर मार्केट हे चांगलं थेट शेअरमध्ये गुंतवणूक करणं का म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून करावी, असे अनेक प्रश्न सामान्य गुंतवणूकदारांना पडलेले असतात. तर या सगळ्याविषयी या एपिसोडमध्ये अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत एपिसोड नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. बिग बग्स पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासोबत आहेत बिग बग्सचे फाउंडर डिरेक्टर CA विपुल शहा. नमस्कार विपुल, परत एकदा स्वागत तुझं. विषय खूप जिव्हाळ्याचा आहे अनेकांच्या, म्हणजे अनेकांना ऐकून सगळ्या टर्मिनॉलॉजीज माहिती असतात, पण प्रत्यक्ष गुंतवणुकीची जेव्हा वेळ येते तेव्हा गोंधळायला होतं. पण अगदी बेसिकपासून सुरुवात करूया आपण. याआधी आपण डेट ॲसेट क्लासविषयी जाणून घेतलं, लिक्विड ॲसेट क्लासविषयी जाणून घेतलं, तसंच आता आपण इक्विटीविषयी जाणून घेऊया. तर इक्विटी म्हणजे नेमकं काय? इक्विटी म्हणजे आपण आता कुठल्याही व्यवसायात स्वतःचं भांडवल जे म्हणू त्याला इक्विटी म्हणता येईल. म्हणजे मग आता इक्विटी म्युच्युअल फंड किंवा असं जेव्हा आपण म्हणतो किंवा इक्विटी मार्केट, तेव्हा ह्या इक्विटीचा अर्थ काय, तर त्याला इक्विटी किंवा शेअर्स किंवा स्टॉक्स असं इंटरचेंजेबली म्हटलं जातं. म्हणजे ह्या सगळ्यांचा अर्थ एकच आहे. जेव्हा एखाद्या कंपनीचा मी छोटासा जरी भागधारक असेल तरी त्याचा मी मालक होतो, अंशतः मालक होतो, त्याला इक्विटी म्हटलं जातं. सो 100 रुपयातला 100 शेअर्स आहेत, सो 100 शेअर्स आहेत, त्यातला एक शेअर असेल तर माझ्याकडे त्या कंपनीची 1% मालकी हक्क आहे किंवा त्याला इक्विटी म्हणू. सो त्याला इक्विटी म्हटलं जातं. जेणेकरून माझ्याकडे प्रपोर्शनेट कॅपिटलचा जेवढा पोर्शन आहे तेवढी माझी त्याच्यात ओनरशिप असेल किंवा तेवढी माझी त्याच्यात इक्विटी असेल. म्हणजे इक्विटीचा जो आपण म्हणतो ना की एक समता, तर त्या अर्थाने जेवढा माझं इन्व्हेस्टमेंट आहे प्रपोर्शनेट त्या कॅपिटलमध्ये तेवढे माझी ओनरशिप आहे, त्याला इक्विटी म्हणता येईल. आणि मग ह्याचा अर्थ मी मालक असलो तरी मॅनेजमेंट थोडी वेगळी असू शकते, जशी अनेकदा असते. प्रोफेशनल मॅनेजमेंटही असते. आपल्याकडे अनेक बँकांमध्ये कोणी प्रमोटर राहिलेलं नाही आता, तर त्या केसमध्ये प्रोफेशनली कंपन्या मॅनेज होतात. सो इक्विटी होल्डर आणि द पीपल हू रन द शो किंवा मॅनेजमेंट ऑफ द कंपनी आर डिफरंट. इक्विटी ओनर इज अ ओनर ऑफ द कंपनी, नॉट नेसेसरी ही इज रनिंग और मॅनेजिंग द डे टू डे ऑपरेशन्स ऑफ द कंपनी. सो हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण मी जेव्हा इक्विटी इन्व्हेस्टर आहे तेव्हा ती कंपनी चालवण्याची जबाबदारी माझ्यावरती असणं अपेक्षित नाही जेव्हा मी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करतोय. बरोबर. नॉर्मली मी माझ्या व्यवसायात जेव्हा इक्विटी होल्डर आहे किंवा इक्विटी टाकतो तेव्हा मीच तो शो रन करत असतो. सो इथे तो इक्विटी हा शब्द वेगळ्या अर्थाने घेणं अपेक्षित आहे. जेव्हा आपण गुंतवणूक करू तेव्हा इक्विटी, स्टॉक्स किंवा शेअर्स म्हणजे ही या प्रकारची गुंतवणूक अपेक्षित आहे. बरोबर. इक्विटी म्हणजे काय हे तू एक्सप्लेन केलंस. आता एखाद्याला गुंतवणूक करायची आहे इक्विटी ॲसेट क्लासमध्ये, तर तो कुठल्या कुठल्या मार्गांनी या इक्विटीमध्ये गुंतवणुकी करू शकतो? जसं आपण मागे बघितलं निरंजन, की या ॲसेट क्लासकडे येणं म्हणजे ॲसेट क्लासच्या डिटेल्समध्ये तर जाऊच, पण रॉबर्ट कियोसाकींच्या रिच डॅड पुअर डॅडचा जो क्वाड्रंट आहे, जो मी कायम सांगतो की वेल्थचा जो क्वाड्रंट आहे, की 5% लोकांकडे जगातली 95% वेल्थ आहे आणि उर्वरित 95% लोकांकडे 5% वेल्थ आहे. मग याच्यात त्या क्वाड्रंटमध्ये 4 क्वाड्रंट जे केले त्याच्यात पहिला क्वाड्रंट आहे एम्प्लॉईज, जे
नोकरदार वर्ग म्हणूयात किंवा कामगार वर्ग म्हणूयात. तर नोकरदार आणि कामगार हे एम्प्लॉईज आहेत ज्यांना सॅलरी मिळते, दिवसाच्या सुरुवातीला सुरुवात करून काम कष्ट करायचे, दिवसाच्या एंडला पगार जमा होतो, खात्यात नाही जमा होणार, गोळा होईल आणि महिन्याच्या एंडला कदाचित ते सगळं टोटल त्यांना ट्रान्सफर होईल अकाउंटमध्ये. सो त्यांना शून्यापासून सकाळी सुरुवात करायला लागतं आणि काम करायला लागतं. जसे एम्प्लॉईज असतात तसे सेल्फ एम्प्लॉईड लोक असतात, कन्सल्टंट्स म्हणून आपण, की जी छोटे मोठे सल्लागार असतील किंवा काही गोष्टी असतील तर त्या प्रकारची लोक ही सेल्फ एम्प्लॉईड कॅटेगरी देतात. सो जी 95% लोक आहेत ही एम्प्लॉईज और सेल्फ एम्प्लॉईड कॅटेगरीमध्ये आहेत. ह्या लोकांना कामाला लावणारा वर्ग म्हणजे बिझनेस क्लास, जो 5% पॉप्युलेशनमध्ये आहे. आणि हा बिझनेसमन काय करतो, एम्प्लॉईज आणि सेल्फ एम्प्लॉईड लोकांना कामाला लावून त्याचा व्यवसाय करतो. आणि यातला सगळ्यात आळशी लॉट म्हणजे इन्व्हेस्टर, जी चौथी कॅटेगरी. इन्व्हेस्टर त्याचा पैसा बिझनेसमध्ये गुंतवतो, बिझनेसमन त्याच्यासाठी काम करतो इन अ वे, आणि त्या बिझनेसमनसाठी काम कोण करतात, एम्प्लॉईज आणि सेल्फ एम्प्लॉईड. सो 95% वेल्थ ही इन्व्हेस्टर आणि बिझनेस ओनर्सकडे असते. आणि ओव्हरनाईट कुठलीही व्यक्ती बिझनेस ओनर होऊ शकत नाही. मी नॉर्मली काय म्हणतो की जे साधारण 500+ एम्प्लॉईज असतील मॅन्युफॅक्चरिंग सेटअपमध्ये तर तुमच्याशिवाय सुद्धा व्यवसाय चालू शकतो, साधारण सांगतो. तसंच 50+ एम्प्लॉईज असतील सर्व्हिस एंटरप्राइजमध्ये तर तुमचा व्यवसाय तसाच चालू शकेल. सो मी त्यांना बिझनेसमन म्हणतो. त्याच्या अलीकडे तुम्ही असाल तर तुम्हाला बऱ्यापैकी कष्ट करायला लागतात. सो तुम्ही कुठेतरी सेल्फ एम्प्लॉयमेंटकडे झुकाल. तर मला जी इथे इक्विटी अपेक्षित आहे किंवा गुंतवणूक, ती इन्व्हेस्टर माइंडसेटची गुंतवणूक अपेक्षित आहे, जिथे तुम्ही क्वालिटी बिझनेसेसमध्ये पैसा गुंतवत आहात आणि युअर मनी इज वर्किंग फॉर यू. तर आता जेव्हा आपण अशा प्रकारची गुंतवणूक करतो तेव्हा शेअर मार्केट किंवा लिस्टेड सिक्युरिटीजच्या मार्फत जेव्हा आपल्याला ही गुंतवणूक करायची आहे तेव्हा सेबीनी प्लॅटफॉर्म्स दिलेत. आता या इक्विटीचे परत एक नॉर्मल लिस्टेड स्टॉक एक्सचेंज तशी एसएमई लिस्टेड म्हणजे एसएमईज पण आहेत ज्याच्यामध्ये गुंतवणूक करता येते. आता आपण आपल्या चर्चेपुरतं इक्विटी इन्व्हेस्टमेंट्सकडे जास्त लक्ष देऊया, स्टॉक मार्केटमधल्या लिस्टेड सिक्युरिटीजकडे. एसएमईजकडे कदाचित नंतर कधीतरी आपण चर्चा करूयात. सो जर का आपण इथे बघितलं तर ह्या इक्विटीमध्ये मला गुंतवणूक करायची असेल तर मला काय लागणार, मला डीमॅट अकाउंट लागणार आहे मला, आणि स्टॉक शेअर ब्रोकरच्या माध्यमातून प्लॅटफॉर्ममध्ये गुंतवणूक करायची आहे. मग याच्यासाठी माझ्याकडे ऑनलाईन ट्रेडिंग प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत किंवा इन्व्हेस्टमेंट प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत. मग झिरोदा असेल किंवा इतर 5paisa.com किंवा डिस्काउंट ब्रोकर्स म्हणतात त्यांना, तसे असतील किंवा पेटीएम असेल तर किंवा ग्रो यांच्या थ्रू मी गुंतवणूक करू शकतो. त्याच्यात मला अगदी कमी ब्रोकरेज लागतं, पण याच्यात गुंतवणुकीचा डिसिजन मला घ्यायचा आहे. मला फक्त तो प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. अर्थात ते थोडाफार काही म्हणजे तुला असं म्हणतात स्टॉक टिप्स किंवा काही प्रकारचे रेकमेंडेशन देतील, ते पण त्याच्यात अंतर्भूत असेल, पण मेन रिसर्च सगळी तुम्हाला करायची आहे. मग दुसरा मार्ग काय इक्विटीत गुंतवणुकीचा, तर ऑनलाईन ब्रोकर्स आहेत जे डिस्काउंट ब्रोकर्स नाहीत. मग मोतीलाल ओसवाल असेल, IIFL असेल, इंडिया इन्फोलाईन किंवा तत्सम HDFC सिक्युरिटीज असेल, तिथे एखादा रिलेशनशिप मॅनेजर तुम्हाला अलॉट केलेला असतो. तो तुम्हाला स्टॉक टिप्स देतो आणि सांगतो हा घ्या आणि तो विका. इथे या दोन्ही ठिकाणी. आणि मग एक तिसरा मार्ग आहे की जिथे ट्रॅडिशनल ब्रोकर्स असतील की जे कुठल्या तरी मोठ्या मेन ब्रोकरची फ्रँचायझी घेतात किंवा त्यांच्याकडे BSE NSE कार्ड्स असतात ब्रोकिंगची, आणि तुम्ही त्यांच्या माध्यमातून गुंतवणूक करता. या तिन्हींमध्ये साधारण गुंतवणूकदाराला स्वतःचा अभ्यास करायला लागतो आणि मग काही टिप्सवरती तो त्याचं काम करतो. ह्यामध्ये ब्रोकरेज अपेक्षित असतं प्रत्येक व्यवहारावरती. सो या तिन्ही इकोसिस्टीममध्ये म्हणजे ऑनलाईन किंवा डिस्काउंट ब्रोकिंग असेल, मग ऑनलाईन ब्रोकिंग असेल किंवा ट्रॅडिशनल ब्रोकिंग जे पण इफेक्टिव्हली ऑनलाईन आहे, पण एक व्यक्ती त्याचा व्यवसाय तो करत असतो, तो कुठल्या संस्थेसाठी काम करत नाही. सो या तिन्ही प्रकारांमध्ये तुमच्या पोर्टफोलिओतल्या चर्निंगवरती अर्निंग अवलंबून आहे त्या इंटरमिजिएटचं. बरं. सो तुम्हाला त्याप्रमाणे कॉल घ्यायचा आहे. ते योग्य अयोग्य मी त्यात जात नाही. माझं म्हणणं आहे की तुम्हाला तो ऍक्सेस आहे. मग एक आहे पुलिंग ऑफ इन्व्हेस्टमेंट्स, म्युच्युअल फंड्स किंवा इन्शुरन्स, युलिप्स जे आहेत, जिथे तुम्ही फंडांमध्ये पैसा गुंतवता आणि प्रोफेशनल फंड मॅनेजर तो तुमच्या पोर्टफोलिओवरती गुंतवणुकीचा डिसिजन घेतो. आता याच्यामध्ये सुद्धा म्युच्युअल फंडामध्ये सेबीने 1 जानेवारी 2013 पासून डायरेक्ट म्युच्युअल फंडांचा पर्याय दिलाय आणि जे डिस्ट्रीब्युटर किंवा इंटरमिजिएटरीज थ्रू विकले जातात त्यांना रेग्युलर प्लॅन म्हटलं जातं. सो डायरेक्ट प्लॅन हा एजंटलेस आहे आणि रेग्युलर प्लॅन हा थ्रू एजंट
तिथे ARN कोड त्या व्यक्तीचा पडेल आणि त्याला त्याचं ब्रोकरेज मिळेल. ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन बेसिसवरती ही कॉस्ट नाही, तर ॲन्युअल बेसिसवरती जो एक्सपेन्स रेशो आहे तो चार्ज होतो. साधारण 1 ते 1.25% हा डायरेक्ट प्लॅनला खर्च येत असेल तर 2-2.25% प्लस GST जे काय अप्रोप्रिएट टॅक्सेस असतील तेवढा खर्च रेग्युलर प्लॅन्समध्ये येतो, ज्याच्यात डिस्ट्रीब्युटर्सनाही त्यांचं 1-1.25% कमिशन साधारण जाऊ शकतं. हे मी मोघम आकडे सांगतोय, पण सेबीनी या एक्सपेन्सेसवरती खूप वॉच ठेवला आहे आणि जसजशा एखाद्या स्कीमच्या किंवा त्या पूल्ड व्हेकलच्या ॲसेट्स वाढत जातात तशा इकॉनॉमीज ऑफ स्केलचं बेनिफिट सेबीनी गुंतवणूकदारांना पास ऑन केलंय. म्हणजे काय, तर जसजशा ॲसेट्स वाढतील तसा एक्सपेन्स रेशो कमी होतो. सो मग तुम्हाला म्युच्युअल फंडांचा हा पर्याय उपलब्ध आहे. तसंच युलिप्स पण आहेत इन्शुरन्सचे. ह्या व्यतिरिक्त PMS नावाचा प्रकार आहे, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस, जिथे परत डिस्क्रिशनरी किंवा नॉन डिस्क्रिशनरी या माध्यमातून तुम्हाला इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. म्हणजे डिस्क्रिशनरी पोर्टफोलिओ मॅनेजमेंट और नॉन डिस्क्रिशनरी पोर्टफोलिओ मॅनेजमेंट, ज्याच्यात फंड मॅनेजर तुमच्या नावाने म्हणजे तुमच्या वतीने डिसिजन घेतो, पण सिक्युरिटीज किंवा शेअर्स हे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये असतात. त्यानंतर एक प्रकार निघाला अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड. साधारण 2012ला सेबीनी AIFची रेग्युलेशन्स आणली आणि तेव्हापासून मिनिमम 1 करोडच्या तिकीट साईजनी ह्या माध्यमातून सुद्धा गुंतवणूक करता येते. आता त्यामध्ये मग व्हेंचर कॅपिटल फंड, प्रायव्हेट इक्विटी म्हणजे एंजल फंड, व्हेंचर कॅपिटल फंड, प्रायव्हेट इक्विटी आणि रेग्युलर म्हणजे लिस्टेड इक्विटी, ह्या सगळ्या माध्यमांमध्ये गुंतवणूक करता येते. पण मी म्हटलं तसं आत्ता आपला फोकस हा थोडा लिस्टेड स्टॉक्सकडे ठेवूया. पण ह्या सर्व माध्यमातून इक्विटीमध्ये गुंतवणूक करता येते. स्वस्त पर्याय हा तुमच्यासाठी योग्य असेल असं नाही, तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला या माध्यमातून गुंतवणूक करताना सल्लागाराची आवश्यकता आहे का, तो सल्लागार योग्य तो सल्ला देईल का, तुम्ही त्याची बॅकग्राऊंड चेक केली पाहिजे, त्याचा सल्ला किती चोख आहे याच्यासाठी थोडाफार तुम्हाला तुमचा स्टडी करणं नक्की आवश्यक आहे. आणि हे करत असताना फक्त कॉस्ट किंवा फक्त रिटर्न्स याकडे लक्ष देणं गरजेचं नाही, तर तुमची मानसिकता, तुमची रिस्क ॲपेटाईट, तुमचं आर्थिक उद्दिष्ट जी आहेत, तुमचं ॲसेट ॲलोकेशन काय आहे ह्याकडेही पूर्ण लक्ष दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. अनेकदा आपण गोष्टी जेव्हा स्वतः करायला जातो तेव्हा त्यामध्ये आपला बहुमूल्य वेळ वाया जात असतो. तो वेळ आपण काही इतर गोष्टींसाठी सुद्धा वापरू शकतो. मी हे कायम सांगतो. त्यामुळे अनेकदा मी म्हणतो की अनेक गोष्टी आपण स्वतःहून करू शकतो, पण म्हणून स्वतःहूनच कराव्यात याची आवश्यकता नाही. म्हणजे ऑनलाईन बुकिंग होतं, पण कदाचित टूरला काही अडचण आली तर ट्रॅव्हल एजंट असलेला कधीही फायद्याचा ठरू शकतो. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. याचा अर्थ ऑनलाईन बुकिंग वाईट आहे असं मी म्हणत नाही. माझं म्हणणं आहे तुमची कम्फर्ट काय त्यानुसार तुम्ही प्रॉडक्ट चूज केलं पाहिजे. तसंच ऑनलाईन इन्शुरन्स बाईंगमध्ये पण आहे. तुमची फॅमिली फायनान्शियली लिटरेट असेल, आर्थिकदृष्ट्या साक्षर असेल, तर तुम्ही अवश्य एखादा इन्शुरन्स ऑनलाईन बाय करा, जेणेकरून तुम्हाला तो स्वस्त पडेल. पण अदरवाईज तुम्ही त्या भानगडीत पडू नये असा माझा स्वतःचा सल्ला असतो. पण प्रत्येकाने स्वतःच्या गरजेनुसार कुठलंही फायनान्शियल प्रॉडक्ट घ्यावं. तसंच इक्विटीमध्ये गुंतवणूक करताना या सर्व पर्यायांचा यथोचित जो काही तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तो अभ्यास केल्यानंतरच गुंतवणूक करावी. कारण इक्विटीमधली गुंतवणूक ही जास्त व्होलाटाईल आहे. लिस्टेड कंपन्यांचे शेअर्स हे सेकंदाला त्याची प्राइस बदलत असते. सो नॅचरली तुम्हाला त्याच्यात ज्या गोष्टीमध्ये एक्सपेक्टेड रिटर्न पेक्षा तुमची व्होलॅटिलिटी जास्त आहे, तर त्यामध्ये तुम्हाला ती रिस्क त्यातली परसिव्ह होणं किंवा ती रिस्की वाटणं हे स्वाभाविक आहे. आणि मग ती रिस्क कमी करण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करणं. कारण ॲसेट व्होलाटाईल आहे, सो शॉर्ट टर्म मध्ये तो ग्राफ खूप वर खाली दिसतो, अगदी आपल्या ECG सारखा दिसतो. मी मागेही म्हटलंय की जेवढी तुमची गुंतवणूक व्होलाटाईल याचा अर्थ तुमच्या गुंतवणुकीत प्राण आहेत. कारण ECGचा ग्राफ फ्लॅट असेल तर ती FD सारखी मृतवत इन्व्हेस्टमेंट आहे. वेरॅज इक्विटीतली व्होलॅटिलिटी ही इफेक्टिव्हली तुम्हाला फायदा देऊ शकते. त्याच्यासाठी SIP सारखं पण टूल उपलब्ध आहे. तर इक्विटीमध्ये गुंतवणूक करताना या सर्व गोष्टींचा तुम्ही नक्की विचार केला पाहिजे. अगदीच. बऱ्याच गुंतवणूकदारांना एक खूप महत्त्वाचा प्रश्न असा असतो की गुंतवणूक करायची आहे, की इक्विटी विषयी पण कळलेला आहे आता, पण ती शेअर्समध्ये करू मी का म्युच्युअल फंडात करू? तू स्वतः म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहेस, तू काय सल्ला देशील? इथे मी सांगेन की कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे किंवा टेक इट विथ पिंच ऑफ सॉल्ट, कारण मी याच्यातला इंटरेस्टेड पार्टी आहे. सो ॲसेट क्लास म्हणून इक्विटी तुमच्या पोर्टफोलिओत हवी आणि द बेस्ट वेल्थ क्रिएटर इज इक्विटी. हजारो वर्षांपूर्वी वेल्थची जी डेफिनेशन होती किंवा
ज्या ॲसेट्स होत्या त्यामध्ये सगळ्यात मेजर होतं लँड. हो. आणि हजारो वर्ष ती मानसिकता राहिली. आजही तू बघशील तर ती आपल्या नसानसांमध्ये म्हणून आजही रिअल इस्टेटला गुंतवणुकीचं महत्त्वाचं साधन म्हणून बघितलं जातं. आणि तेव्हा कसं शेतीप्रधान संस्कृती होती, सो त्याच ठिकाणी एकरांमध्ये शेती, काही शेकडो एकरांमध्ये शेती. मग त्या राजाकडे गावाच्या गावं त्याच्या आधिपत्याखाली. सो लँड वॉज द सिम्बॉल ऑफ वेल्थ इन अ वे. त्याला जोडूनच सोनं नाणं किंवा सोनं चांदी आले. मग त्यांनी त्यांची टाकसाळी किंवा नाणी आणली. तेव्हा सावकारी पण होती. सो हे सर्व ॲसेट क्लास पूर्वापार चालत राहिले. पण इक्विटी इज अ रिलेटिव्हली न्यू किड ऑन द ब्लॉक और न्यू ॲसेट ऑन द ब्लॉक. आणि जेव्हापासून कारखानदारी आली, वेल्थ ट्रान्सफॉर्म झाली आणि मग ती इक्विटीच्या माध्यमातून आली. म्हणजे टाटा उद्योग समूहाने जेव्हा अगदी 21,000 रुपये कॅपिटलपासून त्यांचा जो प्रवास सुरू केला 1868 साली जमशेदजी टाटांनी, तो ग्रुप आज 30 लाख कोटींपेक्षा जास्त मार्केट कॅपचं व्हॅल्युएशन त्यांच्याकडे आहे. तर हे जर का बघशील तर वेल्थ ट्रान्सफॉर्म होत चालली आहे. ती लँडमधून कारखानदारीकडे आली, तिथून ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये आली, मग डेटामध्ये आली. आता AI किंवा चिप्समध्ये तू बघशील तर तिकडे वेल्थ शिफ्ट होतीये. आणि ह्या सगळ्या प्लॅटफॉर्मला तुला जर का ॲक्च्युली एक्सपोजर घ्यायचं असेल तर तुला इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्याशिवाय पर्याय नाही. मग येऊयात की डायरेक्ट शेअर्स. तर मग ह्या सगळ्याचा, या ट्रान्सफॉर्मेशनचा अभ्यास, कुठल्या कंपनीची प्रॉफिटेबिलिटी काय, त्यांचे कॅश फ्लोज काय, मार्केट डायनॅमिक्स काय, मॅक्रो फॅक्टर्सचा त्यांच्यावरती काय इम्पॅक्ट होणार आहे, ऑपरेशनल एफिशियन्सी आहे का, त्याच्यात फायनान्शियल लिव्हरेज म्हणजे त्यांनी कर्ज घेतलेलं आहे का, कंपनीची मॅनेजमेंट कशी आहे, असं म्हटलं तर बिझनेस मॅनेजमेंट आणि व्हॅल्युएशन या पॅरामीटर्सवरती इक्विटी जज करावं. म्हणजे बिझनेस चांगला पाहिजे. बिझनेसच इनहेरंटली प्रॉफिटेबल नसेल तर तुम्ही त्याच्यात गुंतवणूक करून फायदा नाही. मग चांगली मॅनेजमेंट सुद्धा वाईट बिझनेस टर्न अराउंड करू शकणार नाही. सो बिझनेस हॅज टू बी इनहेरंटली प्रॉफिटेबल. सेकंड इज मॅनेजमेंट. अ बॅड मॅनेजमेंट कॅनॉट रन अ गुड बिझनेस. सो अगेन सेकंड इज मॅनेजमेंट. सो बिझनेस नंतर मॅनेजमेंट. अँड द थर्ड अँड मोस्ट इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट इज व्हॅल्युएशन, जिथे अनेकदा अनेक गुंतवणूकदारांच्या चुका होऊ शकतात. अगदी भले भले फंड मॅनेजर सुद्धा इथे कुठेतरी हायर व्हॅल्युएशनला एखाद्या स्टॉकमध्ये आढळतात. इथे तुला सांगतो, .com बबल जेव्हा झालं 1999 मध्ये, तेव्हा विप्रोची जी शेअर प्राइस होती 99 साली, ती परत यायला जवळपास 2019 उजाडलं. म्हणजे त्यांचा तो पीक ते 2019, 20 वर्ष. किंबहुना 2007 पासून 2017 मध्ये भारतातले सर्वात महागडी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज होती. आपल्या सगळ्यांना साधारणतः 10 वर्षात रिलायन्स इंडस्ट्रीजनी फ्लॅट रिटर्न्स दिलेत. सो तो शेअर वाढलाच नाही. असं मध्ये अगदी HUL या शेअर बाबतीत देखील झालं. म्हणजे त्याच्यावरती मीम्स पण येत होते, तू बघितलं असेल ते, उठो HUL मार्केट भाग रहा है. म्हणजे जे मुघल आझम मध्ये अनारकलीचा जो डायलॉग होता त्याचे मीम्स येत होते. सो इक्विटीमध्ये गुंतवणूक करताना जेव्हा आपण स्वतःहून गुंतवणूक करायला जाऊ तेव्हा ह्या गोष्टींचा जर का आपल्याला अंदाज आला नाही तर आपल्याला इक्विटीचा कदाचित चांगला अनुभव येणार नाही. म्हणून मग प्रोफेशनल फंड मॅनेजर थ्रू जाणं कदाचित फायद्याचं ठरू शकतं. राईट. पण याच्यात महत्त्वाचं काय लक्षात घे, मी कायम सांगतो की देर इज रिस्क इन ऑल द ॲसेट क्लासेस. म्हणजे फायनान्समध्ये रिस्क फ्री आणि गॅरंटेड असं काहीही नाही. मग माझ्याकडे 5 जे ॲसेट क्लासेस आहेत, इक्विटी, रिअल इस्टेट, फिक्स्ड इन्कम, गोल्ड आणि कॅश इन हँड और सेव्हिंग्ज अकाउंट किंवा लिक्विड फंड, या 5मध्ये ती व्होलॅटिलिटी तर ठरलेलीच आहे. मग म्युच्युअल फंड काय करतंय तर इट इज फिल्टरिंग दॅट रिस्क. ती रिस्क पूर्ण एलिमिनेट होत नाही. बरोबर. आता बघूयात की इन्व्हेस्टर आहे, मग तो एखाद्या, आता मी डायरेक्ट प्लॅनच्या ऐवजी रेग्युलर प्लॅन सांगतो. आता फक्त मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून नाही तर एक स्ट्रक्चर सांगतो. सो डायरेक्ट इन्व्हेस्टर आहे, त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युटर आहे. डिस्ट्रीब्युटर कोण होऊ शकतो, ज्यांनी 12वीची एक्झाम पास केलेली आणि एम्फीची एक एक्झाम आहे, NISMचं 5 मॉड्यूल, त्यांनी ती क्लिअर केली आहे, तर तो म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्यूट करू शकतो. ओके. सो पहिला इन्व्हेस्टर, दुसरा डिस्ट्रीब्युटर. तो डिस्ट्रीब्युटर एखाद्या स्कीममध्ये पैसा गुंतवेल, म्हणजे इन्व्हेस्टरला सांगेल की गुंतवा. ती स्कीम प्रोफेशनल फंड मॅनेजर मॅनेज करेल. तो फंड मॅनेजर ॲसेट मॅनेजमेंट कंपनीच्या पेरोलवर आहे, म्हणजे ती चौथी कडी झाली. आणि ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचे रूल्स आणि फंड मॅनेजरचं विजडम यातनं ते प्रमोटर जिथे आहेत कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतील, जिथे टाटा, बिर्ला, अंबानी, बजाज किंवा गव्हर्नमेंट किंवा इन्फोसिस सारखे प्रमोटर्स, म्हणजे त्या नारायण मूर्तींसारखे प्रमोटर्स आहेत. आता बघशील तर हे 5 लेअर झाले: इन्व्हेस्टर, डिस्ट्रीब्युटर, फंड मॅनेजर, AMC आणि प्रमोटर.
आता रिस्क ही इथे फिल्टर कशी होते, तर कुठलाही इन्व्हेस्टर 5ही ॲसेट क्लासमध्ये स्वतःच्या अनुषंगाने गुंतवणूक करतो. सो पहिली लेवल तो मॅनेज करतो रिस्कची. मग डिस्ट्रीब्युटर, मी थोडा शिकलेलो आहे, म्हणजे CA MBA फायनान्स झालं, पण बेसिक क्रायटेरिया काय, 12वी पास आणि एमफीची एक्झाम. सो आलेला पैसा कुठेतरी आम्ही 4-5 स्कीम्समध्ये गुंतवणूक करतो. म्हणजे सांगतो गुंतवणूकदारांना इथे गुंतवणूक करा. त्यातल्या एका फंडाचे फंड मॅनेजर, समजा एक्झाम्पल म्हणून सांगतो की कोटक म्युच्युअल फंडाचे MD CEO आहेत निलेश शहा सर, हे स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहेत. सो मी जी स्कीमचा पैसा त्यांना दिला तो पैसा ते 51 स्टॉक्समध्ये गुंतवणूक करतात, साधारण सांगतोय, त्याला काही सेबीच्या रूल्सनुसार गुंतवणूक होते. सो ही बिकम्स द थर्ड लेवल ऑफ रिस्क मॅनेजर. आता त्यांना सुद्धा त्यांच्या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीने काही रूल्स आखून दिलेत, त्यांना असोसिएट असिस्टंट दिलेत, सेबीने काही रूल्स रेग्युलेशन दिलेत, इन्व्हेस्टमेंट कमिटी फॉर्म आहे, यांच्या गायडन्स अंडर त्यांची प्रोसेस सेट होते. सो चौथी रिस्क मॅनेज केली जाते AMC लेवलला. आता ह्या दोघांचं मिळून गुंतवणूक केली जाते, आपण असं म्हणूयात की टाटा मोटर्समध्ये, म्हणजे रन अँड ऑपरेटेड बाय टाटाज. बरोबर. आता ही रिस्क कशी फिल्टर होते किंवा ह्याच्यात मेकॅनिझम काय, नॅनो प्रॉफिटेबल नव्हती, टाटांच्या मॅनेजमेंटने प्रोडक्शन थांबवलं. टाटा मोटर्स प्रॉफिटेबल नसेल तर फंड मॅनेजर तो स्टॉक काढून गुंतवणूक त्यातली कदाचित मारुती किंवा M&M या स्टॉक्समध्ये करेल. समजा फंड मॅनेजर चांगला नसेल किंवा चालला नाही तर ॲसेट मॅनेजमेंट कंपनी त्याला रिप्लेस करेल, कारण तो त्याचा जॉब आहे आणि ते दुसऱ्या प्रोफेशनल व्यक्तीला हायर करतील. आता ह्या 3 व्यक्तींपेक्षा डिस्ट्रीब्युटर किंवा इन्व्हेस्टर हे हुशार आहेत का, तर नक्कीच नाही. त्यांच्याकडे ते मेकॅनिझम आहे का, नक्कीच नाही. म्हणून ही रिस्क फिल्टर होते, एलिमिनेट होणार नाही, पण म्हणून म्युच्युअल फंड हे उजवं प्रॉडक्ट ठरू शकतं. बरं, हे करताना सेबीने या सगळ्या सिस्टीमला 2.25% एक्सपेन्स रेशोची कॅप टाकलेली आहे. आणि ह्याच एलिमेंट मधला जर का डिस्ट्रीब्युटर हा एलिमेंट ह्या स्ट्रक्चर मधला तू एलिमिनेट केलास तर लक्षात काय येईल, इन्व्हेस्टर, फंड मॅनेजर, AMC आणि प्रमोटर. त्या केसमध्ये मला 1.25% गुंतवणूक करता येते. सो भारतातले बेस्ट ब्रेन्स जे फंड मॅनेजर्स आहेत, IIT, IIM, CA CFA अशी उच्च शिक्षित व्यक्ती आहेत, ते जर का मला 1.25% अवेलेबल असतील गुंतवणुकीच्या माध्यमासाठी, तर मी त्यांच्या सर्व्हिसेस का घेऊ नये. बरोबर. आता या मेकॅनिझम मध्ये मी जेव्हा झिरोदा थ्रू जातो तेव्हा माझा डायरेक्ट प्रमोटरशी संबंध येतो. मग तिथे ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आणि फंड मॅनेजर यांचा संबंध येत नाही. जेव्हा मी ट्रॅडिशनल ब्रोकर थ्रू जातो तेव्हा डिस्ट्रीब्युटरच्या जागी ब्रोकर म्हणू शकतो, आणि मग इन्व्हेस्टर ब्रोकर आणि कंपनीत इन्व्हेस्टमेंट अशी स्ट्रक्चर्स आहेत. सो म्युच्युअल फंडातले लेयर्स वाढल्यामुळे थोडी कॉस्ट वाढते नक्कीच, परंतु तरी सुद्धा ती एफिशियंट आहे. म्हणून तुझ्या प्रश्नाचं जे उत्तर आहे थोडं व्यापक स्वरूपात का दिलं, कारण शेअर्स का म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंड मध्ये डायरेक्ट का डिस्ट्रीब्युटर. सो त्याच्यात तुमचं ॲक्युमन असेल, वेळ असेल. मी अनेक गुंतवणूकदारांना सांगतो, तुम्ही जी स्वतःहून गुंतवणूक करत आहात त्याचा IRR तुम्हाला माहिती आहे का. बरोबर. म्हणजे इंटरनल रेट ऑफ रिटर्न, म्हणजे चक्रवाढ व्याजाने तुम्हाला नक्की किती परतावा मिळाला हे तुमची असेसमेंट आहे का. अनेकदा ते लोकांच्या लक्षात येतच नाही किंवा कॅल्क्युलेट केलेलं नसतं. म्युच्युअल फंडामध्ये जी सॉफ्टवेअर्स वापरली जातात किंवा तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओचा IRR कळू शकतो, तर तसा प्रयत्न गुंतवणूकदारांनी करा आणि मग ठरवावं. मग प्रश्न येतो की म्युच्युअल फंडात डायरेक्ट माध्यमातून गुंतवणूक करावी का रेग्युलर. तर सेबीने तुम्हाला 1 जानेवारी 13 पासून डायरेक्टचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. 45 AMC ची अनेक प्रॉडक्ट्स आहेत. जर का तुम्हाला त्याचा अनालिसिस करता येत असेल तर डायरेक्ट गुंतवणूक करणं हे नक्कीच तुमच्या फायद्याचं आहे. परंतु अनेक प्रॉडक्ट मधला कुठलं प्रॉडक्ट चूज करणं हे शक्य नसेल, तुम्ही 24 तास त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नसाल, तुम्हाला सर्व्हिस अपेक्षित असेल, तर तुम्ही एखाद्या डिस्ट्रीब्युटरच्या माध्यमातून गुंतवणूक करू शकता. यामध्ये अजून एक विषय महत्वाचा आहे, रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझर. सेबीने RIA ना लायसन्स दिलेलं आहे सब्जेक्ट टू सर्टन क्रायटेरिया, आणि ते तुम्हाला ॲडवाईज करू शकतात, ज्या मार्फत तुम्ही डायरेक्ट प्लॅनमध्ये गुंतवणूक करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला त्यांना फीस देता येते. सो RIA हा पण एक सक्षम पर्याय तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी. तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्हाला कुठला पर्याय हा सुटेबल ठरू शकतो, आणि तो कुठलाही असू शकतो. याच्यात फक्त कॉस्ट कन्सिडरेशन्स ठेवावी असं नाही. सो मग शेअर्स का म्युच्युअल फंड, याचं माझ्यासाठी उत्तर म्युच्युअल फंड, जर का मला तेवढा वेळ आणि ॲक्युमन नसेल तर. अनेकदा इंजिनियर्स किंवा तज्ज्ञ लोक जे लॉजिकल रिझनिंग त्यांचं स्ट्रॉंग आहे, त्यांनी समजून घेतलं तर ते स्वतःहून गुंतवणूक करू शकतात, पण तेवढा वेळ त्यांना द्यायला लागतो. सो मी अनेक गुंतवणूकदारांना सांगतो, आपण हे काम वेळेअभावी करतोय, तुम्हाला जमणार नाही असं काही नाही.
बरोबर. पण त्याच्यासाठी तुमच्याकडे वेळच नाही. मग तोच वेळ तुम्ही जर का प्रोफेशनल फंड मॅनेजरला गुंतवणूक करायला देऊन तो वेळ तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी दिला, तुमच्या छंदासाठी दिला, तुमच्या व्यवसायासाठी दिला, तुमच्या कामासाठी दिला, तर तो कदाचित उपयुक्त ठरू शकेल. हा ट्रेड ऑफ आहे आणि हा प्रत्येकाचा पर्सनल डिसिजन आहे. खूपच डिटेलमध्ये एक्सप्लेन केलं आणि मला वाटतं की ही गरज पण होती की नेमकं काय, कारण बरेच जण याच गोंधळात मग ती गुंतवणुकीची सुरुवात करायलाही डिले करतात किंवा केली जरी तरी ते पूर्ण कन्फ्युजडच असतात. पुढे जाऊया. इक्विटी म्युच्युअल फंड्सकडे जर आपण आलो तर इक्विटी म्युच्युअल फंडांचे पण वेगवेगळे प्रकार आहेत का, तर ते कोणते याविषयी सांगशील? हो, मार्केट कॅपिटलायझेशन नुसार त्यांचं सेग्रिगेशन केलेलं आहे आणि इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी किंवा स्टाईलनुसार पण आहे. सो मार्केट कॅपिटलायझेशन वाईज केलंस तर लार्ज कॅप स्टॉक्स म्हणजे भारतातल्या टॉप 100 कंपन्या तर मार्केट कॅपिटलायझेशननी, मिड कॅप्स म्हणजे 101 ते 250 आणि 251 ऑनवर्ड्स इट इज नोन एज स्मॉल कॅप. सो एखादा लार्ज कॅप फंड, सो सेबीनी त्याच्यातही कॅटेगरायझेशन केलं आहे लार्ज कॅप, लार्ज अँड मिड कॅप, स्मॉल कॅप, मल्टी कॅप, फ्लेक्सी कॅप आणि लार्ज अँड मिड कॅप, म्हणजे ह्या सर्व कॅटेगरीज दिलेल्या आहेत. म्हणजे लार्ज कॅप, मिड कॅप, स्मॉल कॅप, लार्ज अँड मिड कॅप, मल्टी कॅप आणि फ्लेक्सी कॅप. आता जर का आपण हे बघितलं तर याच्यात बायफर्गेशन कसं आहे, तर लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक करायची असेल तर मिनिमम 80% तुम्ही लार्ज कॅपमध्ये गुंतवले पाहिजेत, जे 1 ते 100 मध्ये आहेत. आणि सेबी दर काही महिन्यांचे ठराविक कालावधीने डिक्लेअर करते की कुठले स्टॉक्स हे लार्ज कॅप असतील किंवा त्यांची कॅटेगरी काय असेल. मिड कॅप किंवा स्मॉल कॅपमध्ये तुम्हाला 65% ईच गुंतवायला लागणार आहेत. म्हणजे 65% इन मिड कॅप, स्मॉल कॅपच्या केसमध्ये 65% इन स्मॉल कॅप. तुम्ही जर का मल्टी कॅपमध्ये गुंतवणूक केली तर 75% मल्टी कॅपमध्ये गुंतवायला लागेल. त्याच्यात मिनिमम 25% लार्ज कॅप, 25% मिनिमम मिड कॅपमध्ये आणि 25% मिनिमम स्मॉल कॅपमध्ये. उर्वरित 25% तुम्ही डायनॅमिकली मॅनेज करू शकता. तुम्ही लार्ज अँड मिड कॅप फंडाचं जर का चर्चा केली तर 35% मिनिमम तुम्ही लार्ज कॅपमध्ये गुंतवले पाहिजेत आणि 35% मिनिमम मिड कॅपमध्ये. मग उरलेले 30% तुम्ही कुठेही गुंतवू शकता, म्हणजे लार्ज, मिड, स्मॉल कुठल्याही कॅटेगरीत. आणि शेवटचा म्हणजे फ्लेक्सी कॅप, ज्याच्यात मिनिमम 65% तुम्हाला इक्विटी रिलेटेड इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवणूक करायला लागते. हे सर्व झालं मार्केट कॅपिटलायझेशन वाईज. तसंच इन्व्हेस्टमेंट स्टाईलनुसार सुद्धा यामध्ये फरक असतो. सो डिव्हिडंड यील्ड फंड्स म्हणतात, ज्याच्यात साधारण 65% मोस्टली डिव्हिडंड यील्ड स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली पाहिजे. त्या व्यतिरिक्त फोकस फंड्स आहेत, ज्याच्यात परत 65% आणि आपण तो म्हणून थोडा कमी स्टॉक्सची कॅटेगरी असलेला फोकस्ड फंड नावाचा प्रकार असतो. तसंच व्हॅल्यू फंड्स असतात, अगेन 65% तुम्हाला त्यामध्ये गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. सेक्टरल फंड्स असतात ज्याच्यात, किंवा थीमॅटिक फंड्स, या दोन्हींमध्ये साधारण 80% तुम्हाला त्या सेक्टरमध्ये किंवा त्या थीम्समध्ये गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. आणि जर का आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये ELSS फंडांमध्ये देखील आपल्याला गुंतवणूक करता येते, ज्याच्यात जवळपास 80% तुम्हाला 2005च्या नोटिफिकेशननुसार इक्विटीमध्ये गुंतवणूक करायला लागते. हे ELSS फंड्स हे साधारण फ्लेक्सी कॅप फंडांसारखे चालतात. सो साधारण ह्या ब्रॉड कॅटेगरीज आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त आता पॅसिव्ह फंड्स आहेत किंवा अनेक वेगवेगळ्या थीम्स आहेत. म्हणजे हे पण थीमॅटिक खाली येईल, पण इंडेक्स फंड्स आहेत, मोमेंटम फंड्स असतात, क्वांट फंड्स आहेत, असे विविध प्रकार उपलब्ध आहेत आणि त्यानुसार तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, गुंतवणूक करू शकता. प्रिडॉमिनंटली सेक्टरल आणि थीमॅटिक फंड्स हे स्पेसिफिक थीम्समध्ये आहेत, पण इतर अनेक फंड हे बऱ्याचदा डायव्हर्सिफाईड फंड्स असतात, म्हणजे ते वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये गुंतवणूक करतात. इट इज ॲज पर सेक्टर, म्हणजे सेक्टर्सनुसार गुंतवणूक आहे. तसंच मार्केट कॅपिटलायझेशननुसार सुद्धा ते डायव्हर्सिफाईड असू शकतात. म्हणजे जसे फोकस फंड किंवा फ्लेक्सीला तशी कुठलीही रिस्ट्रिक्शन नाही, किंवा मल्टी कॅप फंडांमध्ये सुद्धा मार्केट कॅपिटलायझेशन बऱ्यापैकी मिक्स आहे, लार्ज, मिड आणि स्मॉल कॅपचं. सो गुंतवणूकदारांनी त्याच्या होरायझननुसार, त्याच्या रिस्क ॲपेटाईटनुसार हे या फंडांमध्ये गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. सेबीने यामध्ये एक उत्कृष्ट स्टेप घेतलेली आहे की प्रत्येक म्युच्युअल फंडला, जवळपास आता 45 ॲसेट मॅनेजमेंट कंपनीज आहेत, त्या कॅटेगरीमध्ये, म्हणजे थीमॅटिक आणि हे थोडं बाजूला ठेवूयात, पण एकच लार्ज कॅप लॉन्च करता येईल, एकच मिड कॅप लॉन्च करता येईल, एकच स्मॉल कॅप लॉन्च करता येईल. सो यामुळे ते कम्पॅरिझन करणं खूप सोपं झालेलं आहे. थीमॅटिक आणि सेक्टरल फंडांमध्ये मात्र खूप व्हेरिएशन्स आहेत, बट बाकीच्या सर्व कॅटेगरीजमध्ये तुम्हाला यामध्ये सहजरित्या कम्पॅरिझन करणं सोपं आहे. अर्थात प्रत्येक फंड मॅनेजरची स्टाईल वेगळी असू शकते.
एखादा व्हॅल्यू किंवा कॉन्ट्रा किंवा स्टाईलनी काम करत असेल, एखादा ग्रोथ स्टाईलनी काम करत असेल. सो विदिन 150 मिड कॅप्स आहेत, हो. त्याच्यामध्ये त्याचं सिलेक्शन वेगळं असू शकतं. त्यातही 65% त्याला मिड कॅपमध्ये मिनिमम गुंतवायचं. सो एखादा फंडमध्ये उरलेले 35 लार्ज कॅपमध्ये टाकेल, तर एखादा उरलेले 35 पूर्ण मिड कॅपमध्येच टाकेल किंवा स्मॉल कॅपमध्ये टाकेल. सो यामुळे तुम्हाला थोडा फ्लेवर मिळू शकतो, पण कॅटेगरीज कम्पेअर करणं थोडं सोपं झालेलं आहे. राईट. तू आत्ता हे सगळे प्रकार सांगितलेस, तर आता एक प्रश्न असा येतो की मागच्या काही एपिसोडमध्ये आपण डेट ॲसेट क्लासविषयी किंवा डेट म्युच्युअल फंडांविषयी जाणून घेतलं, लिक्विड ॲसेट क्लासविषयी जाणून घेतलं. तर या बाकी ॲसेट क्लासपेक्षा इक्विटीमध्ये जास्ती रिटर्न्स हे मिळतात का, आणि पैसा इक्विटीमध्ये खरंच बनतो का? निरंजन, याच्यासाठी परत माझ्या बेसिक याच्याकडे की 5 ॲसेट क्लासेस आहेत. हो. ठीक आहे. आपण सोप्याकडनं येऊ की कॅश इन हँड किंवा सेव्हिंग अकाउंट मला किती रिटर्न मिळतात? 3-4%. बरोबर. सेव्हिंग अकाउंटमध्ये किंवा लिक्विड फंडात मला 5-6% रिटर्न मिळतील. त्याच्यावरचा टॅक्स मी भरला तर मला महागाई एवढा देखील परतावा मिळत नाही, म्हणजे टॅक्स वजा जाता. FD मध्ये किंवा डेट फंडांमध्ये आज 6.5-7% डोक्यावरून पाणी 8% साधारण व्याजदर मिळतो. याच्यावरती माझे 30% टॅक्स गेला मॅक्सिमम साधारण मी धरला तर 5-5.5% मला मिळतात. परत महागाई एवढाच परतावा मिळतो. सोन्याबद्दल 1926 पासूनचा डेटा आजवर बघितला तर मला 8-9% रिटर्न आहेत. रिसेन्सी बायस नको, आत्ता गेल्या वर्षभरात 70% रिटर्न आहेत. सो किंवा चांदीमध्ये 100% आहेत. पण अदरवाईज सोनं हे बऱ्यापैकी इन्फ्लेशनला बीट करेल थोडंफार, एवढ्याच रिटर्न सोन्याने दिले. अर्थात सध्याचे रिटर्न बघता मी असं काही स्टेटमेंट केलेलं फार धैर्याचं होईल, पण लॉंग टर्ममध्ये गोल्ड हॅज बीन अ वेल्थ प्रोटेक्टर. म्हणजे त्यांनी महागाईला थोडंसं बीट केलंय पोस्ट टॅक्स बेसिसवर. रिअल इस्टेटनी मात्र महागाईला बऱ्यापैकी बीट केलं, पण सायकल बऱ्यापैकी वर खाली जाते. आता इथे इक्विटी हा पर्याय शिल्लक राहिला. जसं आपण 5 ॲसेट क्लासेस बघितले, तर त्यातल्या इक्विटीमध्ये कुठल्याही व्यक्तीला, म्हणजे एक सोपं सांगायचं तर लावलेल्या भांडवलावरती टाटा मोटर्सला किंवा टाटा ग्रुपला, टाटा मोटर्समध्ये लावलेल्या भांडवलावरती 7 किंवा 8% परतावा मिळत असेल तर टाटा मोटर्स काय करेल रे? काही नाही. टाटा सन्स टाटा मोटर्सचा शेअर विकून टाकते आणि सर्व रक्कम SBIच्या FD मध्ये करेल, कारण त्यांना 7-8% मिळणारच आहेत. सो मॅनेजमेंट जी एफर्ट्स घेते, रिस्क घेते, म्हणजे मॅनेजमेंटच्या एफर्ट्ससाठीचं रेम्युनरेशन म्हणूयात किंवा रिस्क जी घेतली जाते एक्सपान्शनसाठी किंवा डाऊन टर्नसाठीचं प्रोटेक्शन म्हणून, तर तो जो इक्विटी रिस्क प्रीमियम असतो हा रिस्क फ्री रेटवरती साधारण 4-5% असतो. किंवा मी म्हणेन रिस्क फ्री रेट तुमचा 8% असेल तर त्याच्या निम्मा तर नक्की असतो. म्हणजे 4-5% तिथे झाले. एखाद्या देशात 4 असेल तर कदाचित तो 6-7च्या घरात असेल. सो इक्विटी रिस्क प्रीमियम हा मिळतोच, कारण तुम्ही ती रिस्क घेत आहात. गमतीचा भाग आहे, मी आजवर अनेक एम्प्लॉईज किंवा एम्प्लॉईड लोकांना विचारलं की तुम्ही जास्त कमवता का तुमची कंपनी? तर मला आजवर एकानी असं उत्तर दिलं नाही की आम्ही कंपनीपेक्षा जास्त कमवतो. मग गिव्हन अ चॉईस मी त्यांना विचारतो तुम्हाला कंपनीचं ओनर किंवा प्रमोटर होणं आवडेल का? तर ऑब्व्हियस उत्तर आहे हो. सो मग इक्विटीत खरंच रिटर्न मिळतात का? तर उत्तर आहे नक्कीच मिळतात. फक्त त्याचा ग्राफ सरळ नसतो. आणि जे मी मगाशी सुरुवातीला म्हटलं तसं ग्राफ ECG सारखा, म्हणजे इन्व्हेस्टमेंट जिवंत आणि इन्फ्लेशन पेक्षा जास्त रिटर्न्स मिळतात. हे महत्वाचं आहे, ज्यातनं संपत्ती क्रिएट होते. मग आता तसा आपला देश हा समाजवादाकडे झुकणारा, त्यामुळे श्रीमंतांना टॅक्स लावा ही एक वृत्ती बऱ्यापैकी. तर तू बघशील तर इक्विटी हा तसा तर सो कॉल्ड श्रीमंतांचा एक गुंतवणुकीचा मार्ग म्हणून बघितला जाईल. तू बघशील तर लिक्विड फंड किंवा सेव्हिंग्ज अकाउंट किंवा FD ह्यांना सगळ्यांना जवळपास शॉर्ट टर्म मध्ये 30% टॅक्स आहे. म्हणजे मॅक्सिमम जो काही असेल तो, अजून जास्तही जाऊ शकतो, गर्भश्रीमंत लोकांना जास्त लागतो. गोल्डवरती साधारण 20% टॅक्स. जर का मी कॅपिटल गेनचा विचार केला तर, किंवा आता डिपेंड्स कॅपिटल गेन बॉन्डमध्ये किंवा कसं आहे, किंवा तो 12.5% खाली येईल, पण टॅक्स आहे. रिअल इस्टेटवरती, रेंटवरती साधारण वजावट जरी मी धरली तरी ॲव्हरेज टॅक्स 20%च्या घरात जातो. लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्स परत त्याच घरात साधारण. इक्विटीमध्ये मात्र 12.5%पर्यंतच टॅक्स आहे लॉंग टर्ममध्ये, म्हणजे मोर दॅन 1 इयर. दुसरं महत्त्वाचं, 2003 ते 2018 या काळामध्ये 4 वेगवेगळे वित्तमंत्री झाले. म्हणजे यशवंत सिन्हांनी प्रोव्हिजन आणली होती की 2003 साली की लॉंग टर्म कॅपिटल गेन टॅक्स 0.
इक्विटीवरचा, म्हणजे मोर दॅन 1 इयर. यशवंत सिन्हानंतर चिदंबरम हे अर्थमंत्री झाले, त्याच्यानंतर प्रणव मुखर्जी होते, नंतर परत चिदंबरम आले आणि त्यानंतर अरुण जेटली. म्हणजे भाजप किंवा काँग्रेस किंवा परत भाजप या सर्व सरकारांनी हा नियम तसाच ठेवला. आणि मग अरुण जेटलींनी जानेवारी 2018ला माझ्या मते तो 10% म्हणजे फेब्रुवारी किंवा जानेवारी एंड किंवा फेब्रुवारीच्या बजेटमध्ये तो 10% टॅक्स आणला लॉंग टर्म कॅपिटल गेन, आणि नंतर आज तो 12.5 आहे. सो हु इज आस्किंग यू टू इन्व्हेस्ट ओव्हर इयर? म्हणजे कोण म्हणताय तुम्ही इथे गुंतवणूक करा? गव्हर्नमेंट म्हणताय. सो मी नाही म्हणत आहे की इक्विटीत गुंतवणूक करा, कारण गव्हर्नमेंटला माहिती आहे की या माध्यमातून, कॅपिटल मार्केट्सच्या माध्यमातून सेव्हिंग्ज जे आहेत ते योग्य प्रकारे इन्व्हेस्टमेंटमध्ये चॅनलाइज होतील आणि व्यवसायांना चांगला पतपुरवठा होईल, भांडवलाचा पुरवठा होईल. हे सगळं बघता गव्हर्नमेंटच हे म्हणत आहे. वॉरेन बफेट म्हणतात की ही इज अ चाइल्ड ऑफ म्हणजे ही गॉट अ ओव्हेरियन लॉटरी. म्हणजे ते अशा देशात जन्माला आले जिथे तो अत्यंत चांगला काळ होता, म्हणून ही कुड मेड अ फॉर्च्यून आउट ऑफ इट. आज इंडियात मी म्हणेन वी आर ऑल्सो हॅव्हिंग दॅट ओव्हेरियन लॉटरी विच वॉरेन बफेट इज टॉकिंग अबाउट. म्हणजे मी काय म्हणतो, माझा प्रचंड होम कंट्री बायस आहे. आमचे अनेक NRI क्लायंट्स आहेत, त्यांना आम्ही सांगतो 100हून जास्त आहेत, त्यांना मी सांगतो आय हॅव अ स्ट्रॉंग होम कंट्री बायस. त्यातले अनेक US इन्व्हेस्टर्स आहेत, ते मला म्हणतात तिथे S&P मध्ये जास्त गुंतवणूक म्हणजे जास्त रिटर्न मिळालेत. मी म्हटलं एखाद वर्षी 2 वर्षी मिळाले असेल, गेल्या 8-10 वर्षात त्याच्यापेक्षा इंडियातल्या स्मॉल मिडकॅपमध्ये जास्त परतावा मिळालेला आहे. आणि तिथे मिळताना तो कॉन्सन्ट्रेटेड रॅली रे. फँग्स म्हणजे मायक्रोसॉफ्ट म्हणा, टेस्ला म्हणा, किंवा फँग्स जे स्टॉक आले, अल्फाबेट असेल, नेटफ्लिक्स असेल, आता सध्या एनविडिया, तिथला एन म्हणजे आता नेटफ्लिक्सचा एनविडिया झाला असं म्हणायला पाहिजे. सो ह्या सिलेक्टेड स्टॉक्सनी ती रॅली आणलेली आहे, आणि सगळ्याच इन्व्हेस्टर्सच्या पोर्टफोलिओत ती असेल असं नाही. बरोबर. सो तसं बघितलं तर भारतातल्या गुंतवणुकीवरती चांगले रिटर्न्स मिळालेले आहेत, आणि ते महागाईपेक्षा खूप जास्त आहेत. म्हणजे इंडेक्सनीच, सेन्सेक्सनी जवळपास गेल्या 30 वर्षात 12-13% परतावा दिलाय, आणि डिव्हिडंड यील्ड म्हणजे तो डिव्हिडंड जर का त्या स्टॉक्सचं कन्सिडर केलं सेन्सेक्सच्या, तर तो 2% मी ऍड केला तर 14 ते 15% परतावा झालेला आहे. मागचे रिटर्न बघून पुढे गुंतवणूक करावी असं मी म्हणत नाही, आणि मी या माध्यमातून कुठेही सांगणार नाही की त्यामुळे पुढे तसेच रिटर्न मिळतील. परंतु हे घडलंय ज्या काळात PPFचे रिटर्न 12% 7.1%वर आलेले आहेत. म्हणजे मला जर का आज PPFच्या ऑलमोस्ट दुप्पट रिटर्न मिळालेले असतील, तर इक्विटीजमध्ये रिटर्न्स मिळतात का? तर हिस्टॉरिकली मिळालेले आहेत. पुढे मिळतील का? तर तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी किती आहे, तुमची रिस्क ॲपेटाईट काय आहे, तुम्ही कशामध्ये गुंतवणूक करता, प्रोफेशनल फंड मॅनेजर थ्रू जाता का स्वतःहून गुंतवणूक करता, या अनेक गोष्टींवरती तो परतावा अवलंबून आहे. पण जसं इक्विटीमध्ये गुंतवणूक करणं रिस्की समजलं जातं, तसं मी म्हणतो फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये एक वेगळा आस्पेक्ट आहे की नॉट इन्व्हेस्टिंग इन इक्विटी इज मच मोर रिस्कियर दॅन इन्व्हेस्टिंग इन इक्विटी. कारण इफ यू वॉन्ट टू बीट इन्फ्लेशन, महागाईला तुम्हाला चांगल्या प्रकारे जर का मात द्यायची असेल महागाईवर, तर तुम्हाला इक्विटीमधल्या गुंतवणुकीशिवाय पर्याय नाही, आणि त्यात नक्की रिटर्न बनू शकतात. आणि ही जी व्होलॅटिलिटी आहे ना, ती अजात शत्रू आहे. बरोबर. म्हणजे त्याला तू काहीच करू शकत नाही, ती अजिंक्य आहे. बरोबर. मग असा शत्रू ज्याला तू कधीच हरवू शकत नाही, त्याच्याशी तू काय करू शकतो? हात मिळवणी करू शकतो, आणि ती म्हणजे SIP. प्रत्येक अप अँड डाऊन मध्ये तुम्ही बाईंग करत राहा, आणि मार्केट शेवटी ट्रेंडनुसार वर जातच. तर कारण 22,000चा सेन्सेक्स 2008चा हा एक नंबर होता, आणि आजचा 86,000 हाही एक नंबर असणार. तो कधीतरी 1 लाख होणार आहे, त्याच्या पलीकडे जाणारच आहे, अनलेस अँड अंटिल बेसच तुम्ही ऍडजस्ट केला नाही तर. सो एकंदरीत बघितलं तर इट्स इंडेक्स बिकम्स जस्ट अ नंबर. सो मार्केट जर का वरच जाणार असेल, तर व्होलाटाईल मार्केटमध्ये माझी SIP चालू राहणं हे कधीही फायद्याचं. आत्ता गुंतवणूकदारांना गेल्या 1 वर्षात लार्ज कॅपमध्ये हार्डली 3-4% रिटर्न मिळालेत. स्मॉल आणि मिड कॅपमध्ये त्यांना परतावा मिळाला नाही, कुठे कुठे निगेटिव्ह रिटर्न्स आहेत. मग रिसेन्सी बायसनुसार 1-1.5 वर्षात नाही बनले ना रिटर्न्स, बरोबर आहे. पण 5-10 वर्षांचा इतिहास काढून बघा काय आहे, पोस्ट कोविड रॅली काय आहे, त्याच्यातनं लक्षात येईल की इक्विटीमध्ये चांगला परतावा मिळालाय, आणि ब्रॉड बेस्ड इंडेक्सनी किंवा यांनी खरंच खूप चांगला परतावा दिलाय, जेणेकरून लोकांच्या वेल्थमध्ये खरंच प्रचंड नफा म्हणजे वाढ झालेली दिसते. तू एक रिस्क ॲपेटाईटचा उल्लेख केलास, मला वाटतं यांनी चांगला करू आपण. तर ही रिस्क आपली घेण्याची क्षमता, जोखीम घेण्याची क्षमता आपली नेमकी किती आहे, हे इक्विटीमध्ये गुंतवणूक करायच्या आधी कसं ठरवायला पाहिजे गुंतवणूकदारांनी? ह्याच्यासाठी एक सोपा पॅरामीटर म्हणजे वॉरेन बफेट यांनी सांगितलं, किंवा मी पण ते ऐकलंय, याची पुष्टता मी नाही करू शकत, पण मी झोपलो
आज आणि उद्या सकाळी मार्केट 30% डाऊन झालं हम्म. तर त्या दिवशी परत मला शांत झोप लागू शकत असेल तरच ती माझी रिस्क ॲपेटाईट आहे. म्हणजे माझी नेटवर्क 2 कोटी आहे, हम्म. मी 1 कोटी इक्विटीमध्ये टाकले, दुसऱ्या दिवशी सकाळी पोर्टफोलिओ 70 लाख असेल तरी माझी झोप उडाली नाही हे मला आश्चर्य वाटलं नाही, तर माझी रिस्क ॲपेटाईट तेवढी आहे. एवढं तुम्ही गुंतवू शकता, त्याच्या पलीकडे गुंतवू नये. मग एखाद्यासाठी ती रिस्क ॲपेटाईट खूप कमी असेल. पण मी म्हटलं तसं की व्होलॅटिलिटी पॅरामाउंट आहे आणि आजकाल मी बघतो इन्व्हेस्टर खूप मॅच्युअर झालेत, कारण करेक्शन पण शॅलो झालेत, म्हणजे उथळ झालेत. कोविडमध्ये 4 महिने खाली जाऊन परत वर आलो होतो. एक लॉंग टर्म करेक्शन असं भारतामध्ये आलं नाही, कारण भारताची डायनामिक्स थोडी वेगळी आहे. यामध्ये मी जपानच्या निक्केईचं उदाहरण देऊ इच्छितो की 1991 साली जे निक्केईनी जी उच्चांक गाठला होता तो परत क्रॉस करायला त्यांना माझ्यामध्ये 2024-25 साल उजाडलं. बापरे. दुर्दैवाने जपानची इकॉनॉमी ही एका प्रकारे स्टॅग्नेट झाली, त्यांचं पॉप्युलेशनचेही चॅलेंजेस झाले आणि त्याच्या अलीकडे 4 दशक ते सुपरफास्ट ग्रो झालेत. सो त्याचा हा परिणाम असेल. भारतामध्ये सध्याचं जे आपलं डायनामिझम आहे ते बघता अशी कुठलीही शक्यता पुढच्या 10, 15, 20 वर्षात दिसत नाही. आपल्याकडे एक घटना घडली आहे की असं म्हणतात बिलो विंध्याज आपलं पॉप्युलेशन कमी होत आहे आणि अबोव विंध्याज वी आर स्टील ग्रोईंग, आणि थोडाफार तरी पॉप्युलेशन ग्रोथ गरजेची आहे. जर का आणि आज आपला देश बहुसंख्य यंग लोकांचा आहे, कधीतरी तो एज होणार, पण पुढची काही वर्ष पॉप्युलेशनचा ट्रेंड बघता आणि ओव्हरऑल डायनॅमिक्स बघता जगाची आपण लेबर फोर्स असू, सो आपल्याकडे रेमिटन्सेस येत राहणार, आपलं स्वतःचं कन्झम्पशन इंजिनही चालू राहणार आहे आणि आपली जी ह्युमन कॅपिटल ज्या प्रकारे ग्रो होत आहे किंवा शिक्षण म्हणजे उच्च शिक्षित पिढी वाढत चालली आहे, आपल्याकडे ज्या प्रकारचे उद्योगधंदे येत आहेत, व्यवसाय येतात, त्यानुसार आपल्या मार्केटची ग्रोथ चांगली राहील असं दिसतंय. सो हे बघता आपल्याकडे एक लॉंग टर्म गुंतवणुकीसाठी इक्विटी हा नक्की चांगला पर्याय असं मी म्हणू शकतो. वा. विपुल, आता काही रॅपिड फायर आपण घेऊया. या इक्विटी संदर्भातले काही प्रश्न आहेत की सामान्य माणसानं थेट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी का म्युच्युअल फंडात? म्युच्युअल फंडात. ओके. इक्विटीमध्ये 6 वर्षात दुप्पट परतावा मिळणं हे वास्तव आहे का केवळ स्वप्न आहे? रूल ऑफ 72 6 वर्षात म्हणजे 12% शक्य आहे, सहज शक्य आहे, गॅरंटी नाही. मार्केटमध्ये मोठी करेक्शन आली, शेअर मार्केट कोसळलं की गुंतवणूक थांबवायची का आणखी वाढवायची? आणखी वाढवायची. आता काही थोडेसे मजेशीर प्रश्न आहेत. तुमचं पोर्टफोलिओ जेव्हा लाल रंगात जातो, म्हणजे थोडक्यात मार्केट क्रॅश होतं, तेव्हा तुमचं बीपी शूट होतं का? बीपी शूट होत नाही अजिबात. इनफॅक्ट आनंद होतो जर का माझ्याकडे ड्राय पावडर म्हणजे गुंतवणुकीला पैसे असतील तर. बायकोच्या सल्ल्यानं शेअर निवडणं फायद्याचं की टिप्स देणाऱ्या टेलिग्राम ग्रुपच्या? दोघांच्याही नाही. मार्केट क्रॅश झाल्यावर तुम्ही हॉलिडे प्लॅन कॅन्सल करता की डाळ भात खायला सुरुवात करता? ट्रेकला डाळ भात खातो, ट्रेकला जातो, फिरायला जातो, पैसे असतील तर थांबून खरेदी करतो. इक्विटीमध्ये गुंतवणूक करणारा माणूस रात्री शांत झोपू शकतो की दर तासाला ॲप चेक करतो? ॲप डिलीट करून त्यांनी शांत झोप घ्यावी. थँक्यू विपुल. इक्विटी हा किती डीप टॉपिक आहे तुझ्याशी बोलून किंवा तुझ्या चर्चेतनं जाणवलं. तर ही एवढी सगळी सखोल माहिती मला वाटतं गरजेची आहे आणि ती घेऊन मग गुंतवणुकीला जर कोणी नवीन वर्षात सुरू करणार असेल तर तसं करणं हे जास्ती बेटर आहे. परत हाच मुद्दा आहे की इक्विटी हा खूप मोठा टॉपिक आहे, त्यामुळे म्हणलं तरी सगळ्या तुमच्या शंकांचं निरसन आम्ही केलं असेल असं म्हणू शकत नाही. त्यामुळे काही प्रश्न असतील, शंका असतील, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की विचारा. टीम बिग बग्स तुम्हाला नक्की वेळेत रिस्पॉन्ड करेल. तसंच आत्तापर्यंतच्या व्ह्यूजवरनं असं दिसतंय की तुम्ही बघताय तर खूप मोठ्या संख्येत, पण अजूनही काही कारणांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा, म्हणजे नवीन एपिसोडचं तुम्हाला नोटिफिकेशन हे येत राहील. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.